नमस्कार. पावसाळ्यात कांदा भजी खाण्याची मजाच खूप वेगळी आहे. म्हणून आज आपण बनवणार आहोत कांदा भजी. चला तर मग सुरुवात करू. कांदा चिरून घेऊया. कांदा छान मोकळा करून घेतलाय आपण. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि लाल तिखट मिक्स करून घेऊया. साधारण 5 मिनिटं आपण हे असंच ठेवूया. साधारण 5 मिनिट झाले. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. पीठ घालून घेऊया. डाळीचं पीठ जसं लागेल तसं टाकायचंय. थोडंसं गरम तेल घालून घेऊया.